श्री स्वामी समर्थ नमस्कार स्वामी भक्तांनो आता दत्त जयंती सप्ताह सुरू आहे आणि या पवित्र काळात स्वामींचा जप मनापासून केल्यास जीवनात आश्चर्यकारक बदल घडतात आज आपण असा मंत्र ऐकणार आहोत जो फक्त धनप्राप्तीचा नाही तर दुःख संकट आणि अडचणीच्या काळोखातून का बाहेर काढणारा दिवा आहे स्वामी भक्तांनो जेव्हा तुम्हाला पैशाची नितांत गरज भासते तेव्हा नातेवाईक देखील मदतीला धावत नाहीत ती जवळ असून देखील दूर दूर पाळतात तेव्हा एकच अशी शक्ती असते जी तुमच्या हाकेला प्रतिसाद देते आणि ती शक्ती म्हणजे अक्कलकोटचे राजाधी राज श्री स्वामी समर्थ महाराज स्वामी आपल्या भक्तांना म्हणतात अरे भक्ता मी जोपर्यंत तुझ्या पाठीशी आहे तोपर्यंत तू एकटा नाहीस चिंता करू नको भिवू नकोस आणि स्वामी भक्तांनो हे अगदी खरं आहे ज्यांना सगळे नातेवाईक आहेत पण अडचणीच्या काळात मदतीला कोणीही धावून येत नाहीत त्यावेळी स्वामीवर विश्वास ठेवा आणि त्यांना म्हणा हे स्वामी महाराज मला सगळे नातेवाईक आहेत आई वडील बहीण भाऊ पण काही कामाचे नाही माझे फक्त तुम्हीच सर्वस्व आहात खरंच सांगते आपण जर स्वामींना मनापासून बोललात तर अडचणीत स्वामीच आपला हात धरून मार्ग दाखवतात हा जप म्हणजे फक्त मंत्र नाही स्वामी हा स्वामींचा आश्वासक हात आहे जो तुमच्या डोक्यावर कायम राहील स्वामी भक्तांनो आजच जप सुरू करा दत्तजयंती सप्ताह आहे आणि हा कालावधी अत्यंत शुभ आहे या सात दिवसात रोज सकाळी किंवा संध्याकाळी एकशे आठ वेळा किंवा दहा मिनिटे जपा शांत बसून हा मंत्र ऐका किंवा जपा मन शांत करा डोळे मिटा आणि स्वतःला स्वामींच्या पवित्र चरणी अर्पण करा आणि बघा स्वामी महाराज या सात दिवसात कसा चमत्कार करतात स्वामी भक्तांनो चला तर मग आजच्या अद्भुत आणि चमत्कारिक मंत्रजपाला सुरुवात करूया तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट्स बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करा ओम श्री स्वामी समर्थाय नित्य धनप्रदाय नम ओम श्री स्वामी समर्थाय नित्य धन प्रदाय नम ॐ श्री स्वामी समर्थाय नित्यधनप्रदाय नमः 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 श्री स्वामी समर्थाय नित्यधनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नित्यधनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नित्यधनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नित्यधनप्रदाय नमः श्री स्वामी समर्थाय नित्यधनप्रदाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय नित्यधनप्रदाय नमः श्री स्वामी समर्थाय नित्य नित्यधनप्रदाय नमः ॐ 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 श्री स्वामी समर्थाय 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 नित्यधनप्रदाय नमः ॐ ॐ श्री स्वामी समर्थाय नित्यधनप्रदाय नमः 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 श्री स्वामी समर्थाय नित्यधनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नित्यधनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नित्यधनप्रदाय नमः ॐ श्री स्वामी समर्थाय नित्यधनप्रदाय नमः श्री श्रीस्वामिसमर्थाय नित्यधनप्रदाय नमः